नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं क्वीन्स क्रोशे या माझ्या खास यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत अगदी झटपट विणून होणारा, अतिशय उपयोगी आणि अगदी कोणीही विणू शकेल असा हा मोबाईल पाऊच. मी या ग्रॅनी स्टिचने विणलेला आहे. याचं टेक्स्चर अतिशय सुंदर दिसतं. तर या पाऊचला विणायला लागणारे साहित्य पाहूया. त्यासाठी मी हा धागा घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला लागणारे हे 4 mm क्रोशा हुक आणि कात्री. सुरुवात करूया स्लिप नॉटने. यानंतर 15 चैन करून घेऊया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 आणि 15 चेन करून घेतले. यानंतर 3 एक्स्ट्रा चेन करून घेऊया. 1 2 3 चेन केले. यानंतर या वरच्या 3 चेन सोडून द्यायच्या. चौथ्या चेनमध्ये डबल क्रोशे. यानंतर पुन्हा पुढच्या चेनमध्ये एक डबल क्रोशे. प्रत्येक चेनमध्ये एक एक डबल क्रोशे करायचा आहे. ओळ पूर्ण करून घेऊया. शेवटच्या चेनमध्ये 3 डबल क्रोशे करून घ्यायचे आहे. 1 2 3 याप्रमाणे. आता ही चेन सोडून द्यायची. आता या प्रत्येक डबल क्रोशेवर एक एक डबल क्रोशे करून घ्यायचा आहे. यानंतर या सुरुवातीच्या 3 चेनच्या वरच्या चेनमध्ये एक स्लिप स्टिच करून घेऊया. याप्रमाणे. यानंतर 3 चेन करूया. यानंतर या पहिल्या लूपमध्ये 2 डबल क्रोशे करून घ्यायचे आहेत. 2 पुढच्या 2 चेन सोडून द्यायच्या आहेत आणि तिसऱ्या चेनमध्ये 3 डबल क्रोशे करून घेऊया. 2 आणि 3. पुन्हा 2 चेन सोडून द्यायच्या आहेत आणि तिसऱ्या लूपमध्ये 3 डबल क्रोशे करून घेऊया. इथे 1 3 3 डबल क्रोशे झालेले आहेत. यानंतर 2 लूप सोडून देऊया. तिसऱ्या लूपमध्ये पुन्हा 3 डबल क्रोशे.
2 आणि 3. पुन्हा 2 चेन सोडून देऊया. तिसऱ्या लूपमध्ये 3 डबल क्रोशे करून घेऊया. याप्रमाणे पुन्हा 2 चेन सोडून देऊया. तिसऱ्या लूपमध्ये 3 डबल क्रोशे. याप्रमाणे ओळ पूर्ण करून घेऊया. शेवटपर्यंत आलेलो आहोत. आता शेवटच्या 2 चेन सोडल्यात. आता या पहिल्या 3 चेनच्या सर्वात वरच्या चेनमध्ये एक स्लिप स्टिच करून राऊंड पूर्ण करून घेऊया. तर याप्रमाणे आपला आता पहिला राऊंड तयार झालेला आहे. इथून यानंतर पुढची ओळ पाहूया. तर या दोन्ही क्लस्टरच्या मधल्या गॅपमध्ये आता आपण 3 चेनने सुरुवात न करता आधी एक सिंगल क्रोशे करूया आणि यावर 2 चेन करूया. याने आपल्या प्रोजेक्टला व्यवस्थित फिनिशिंग येईल. यानंतर याच मधल्या गॅपमध्ये अजून 2 डबल क्रोशे करून घेऊया. तर प्रत्येक राऊंडची सुरुवात करताना 3 चेन न करता याच पद्धतीने सुरुवात करायची आहे. आता या दोन्ही क्लस्टरच्या मधल्या गॅपमध्ये पुन्हा 3 डबल क्रोशे करून घेऊया. याप्रमाणे यानंतर पुढच्या स्पेसमध्ये पुन्हा 3 डबल क्रोशे. याप्रमाणे या पुढच्या स्पेसमध्ये पुन्हा 3 डबल क्रोशे. याप्रमाणे प्रत्येक 2 क्लस्टरच्या मधल्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे करून घेऊया. शेवटी आलेलो आहोत. या पहिल्या 3 चेनच्या वरच्या चेनमध्ये एक स्लिप स्टिच करून घेऊया. इथे आपला दुसरा राऊंड तयार झालेला आहे. यानंतर पुढच्या राऊंडची सुरुवात करूया. तर आधी 3 चेन न करता या मधल्या गॅपमध्ये एक सिंगल क्रोशे करून घेऊया. यावर आता 2 चेन करूया. हा आपला एक डबल क्रोशे तयार झालाय. यानंतर याच गॅपमध्ये आता 2 डबल क्रोशे करून घेऊया. यानंतर पुढच्या 2 क्लस्टरच्या मधल्या गॅपमध्ये 3 डबल क्रोशे करून घेऊया. पुढच्या गॅपमध्ये पुन्हा 3 डबल क्रोशे करून घेऊया. याप्रमाणे राऊंड पूर्ण करून घेऊया. तर इथे आपले 3 राऊंड झालेले आहेत. तर हा आपला फोन आहे. तर याप्रमाणे आपल्याला हवी तेवढी उंची आपण वाढवत जायची आहे. या 17 ओळी पूर्ण झालेल्या आहेत. यानंतर
या लूपमध्ये धागा ओढून घेऊया आणि इथे एक सिंगल क्रोशे करूया. यानंतर पुढच्या प्रत्येक चेनमध्ये एक एक सिंगल क्रोशे करून घेऊया. याप्रमाणे राऊंड पूर्ण करून घेऊया. राऊंड पूर्ण झालेला आहे. आता पहिल्या सिंगल क्रोशेमध्ये एक स्लिप स्टिच करूया. यावर एक चेन करून धागा कट करून घेऊया. आता या धाग्याला व्यवस्थित फिनिशिंग करून घेऊया. आता या पाऊचला एक दोरी बनवून घेऊया. तर या खालच्या रेषेच्या सरळ रेषेत वरच्या बाजूला धागा जोडून घेऊया. इथे धागा जोडून झालेला आहे. आता या पहिल्या चेनमध्ये एक सिंगल क्रोशे करून घेऊया. यानंतर याच लूपमध्ये एक हाफ डबल क्रोशे करूया. आता यावर 2 चेन करूया. यानंतर या पहिल्या लूपमध्ये पुन्हा हाफ डबल क्रोशे करायचा आहे. पुन्हा यावर 2 चेन करूया. यानंतर पहिल्या लूपमध्ये एक हाफ डबल क्रोशे करून घ्यायचा आहे. पुन्हा यावर 2 चेन आणि पहिल्या लूपमध्ये एक हाफ डबल क्रोशे करून घेऊया. याप्रमाणे आपल्याला हवा तेवढा मोठा कॉर्ड आपण करून घेऊया. यानंतर बॅकच्या दुसऱ्या बाजूला स्लिप स्टिचने कॉर्ड व्यवस्थित घट्ट जोडून घेऊया. आणि याप्रमाणे इथे आपला परफेक्ट फिनिशिंगने मोबाईल पाऊच तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि क्वीन्स क्रोशेला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. क्वीन्स क्रोशे इंस्टाग्राम आणि फेसबुकवरही आहे. दोन्हीकडे आपल्या चॅनलचा लोगो आणि नाव सेम आहे, तर तिथेही आपल्याला फॉलो करायला अजिबातच विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काहीतरी नवीन शिकूया. तोपर्यंत हॅपी क्रोशेटिंग.